गुड मॉर्निंग फ्रेंड्स, व्हायब्रंट अकॅडमी ऑफ सायन्स मध्ये मी आपले स्वागत करतो. आज आपण पाहणार आहे आपल्या टॉपिकचा पुढचा पार्ट, तो आहे पेज नंबर 139 वरती दिलेला आणि तो आहे इंटरमॉलिक्युलर फोर्स अँड थर्मल एनर्जी. विद्यार्थ्यांना तुम्हाला प्रश्न पडला असेल की मधला काही पार्ट स्किप केला गेलाय, कि जो घेतला गेलेला नाही तो घेणार का, मग कधी घेणार आहेत सर? तर आपण लास्ट लेक्चरला बघा इंटरमॉलिक्युलर फोर्सेस बघितलेलं, तर त्याच्या आधारे जो पुढचा पॉइंट आहे तो पॉइंट पहिला आपण कव्हर करणार आहे आणि मग परत आपण रिव्हर्स मारून मागे जाणार आहोत. तर तुमच्या मनात जी शंका आली ती शंका मला ऋतुजाने उपस्थित पण केली, त्याचं निरसन मी आता या व्हिडिओमधनं तुमच्यासाठी करत आहे. तर नेक्स्ट लेक्चर आपण बघतोय आताच्या 139 पेज वरती 10.2.2 इंटरमॉलिक्युलर फोर्स अँड थर्मल एनर्जी. इंटरमॉलिक्युलर फोर्स अँड थर्मल एनर्जी, ठीक आहे. नेक्स्ट पॉइंट आपण पाहणार आहे इंटरमॉलिक्युलर फोर्स अँड थर्मल एनर्जी. आपण प्रिव्हियसली सुद्धा पाहिलेलं आहे बघा सॉलिड लिक्विड अँड गॅसेस मध्ये, हे बघा हे आहे सॉलिड, हे आहे लिक्विड आणि हा आहे गॅस. जसं मी सॉलिड पासून गॅस कडे जाईल जसं मी सॉलिड पासून लिक्विड पासून गॅस जसं जाईल तशी थर्मल एनर्जी इनक्रीज होती. थर्मल एनर्जी इनक्रीजेस जसं मी सॉलिड पासून लिक्विड, लिक्विड पासून गॅसला सरकी, तशी थर्मल एनर्जी इनक्रीज होत जाते. तसंच जसं मी गॅस पासून लिक्विड, लिक्विड पासून सॉलिड लाईन, तसं इंटरमॉलिक्युलर फोर्स इनक्रीज होईल. काही इंटरमॉलिक्युलर फोर्स इनक्रीज होईल. जसं मी सॉलिड पासून गॅसला जाईल तशी थर्मल एनर्जी इनक्रीज होईल आणि जसं मी गॅस पासून सॉलिडला येईल तर इंटरमॉलिक्युलर फोर्स इनक्रीज होईल. अपोजिट आहेत दोन्ही, बघा एक एरो तिकडे आहे एक एरो इकडे आहे. म्हणजे काय गोष्ट आपल्याला ऑब्झर्व होतीये बघा, इथं मी ह्याला चौकून करतो. एक गोष्ट आपल्याला काय ऑब्झर्व होतीये, जसं सॉलिड पासून लिक्विड येईल तसं ऑटोमॅटिकली जो घट्ट बर्फ आहे त्या बर्फाचं जेव्हा पाणी होईल, बर्फाचं एकदम पाणी झालं की पाणी कधी होतं, जेव्हा आपण तो गॅस वरतो किंवा आपण तो फ्रीज बंद काढून बाहेर ठेवू, म्हणजे काय थर्मल एनर्जी इनक्रीज होती त्या मॉलिक्युलमध्ये आणि मॉलिक्युल एकमेकांचे हात सोडून देतात आणि तो घट्ट बर्फ पाण्यामध्ये कन्वर्ट होतो, सॉलिड लिक्विड मध्ये कन्वर्ट होतो. तेच पाणी तुम्ही गॅस वर ठेवलं तर पुन्हा एकदा तो फोर्स अजून वीक होत जातो आणि एनर्जी वाढत जाती आणि हेच लिक्विड मित्रांनो गॅसेस मध्ये कन्वर्ट होत. म्हणजे जशी मी थर्मल एनर्जी वाढवत जाईल तसं इंटरमॉलिक्युलर फोर्स कमी होत जाईल. मला इंटरमॉलिक्युलर फोर्स सर्वात जास्त कुठे आहे, सॉलिड्स मध्ये. थर्मल एनर्जी सर्वात कमी कुठे आहे, सॉलिड्स मध्ये. जिथं जे सर्वात जास्त आहे तिथं ते सर्वात कमी आहे. गॅसेस मध्ये इंटरमॉलिक्युलर फोर्स सर्वात कमी आहे पण थर्मल एनर्जी सर्वात जास्त आहे. समजतंय का गोष्ट, समजून घ्या. समजली नाही तर केव्हाही तुम्ही फोन करून अवश्य विचारा. काल सुद्धा मंदारमधून आपल्या विद्यार्थ्यांनी, यशराजमधून आपल्या विद्यार्थ्यांनी मागच्या काही एका लेक्चरच्या बाबतीत त्याला एक शंका होती, ती विचारली, शंकाचं निरसन करून घेतलं. इवन प्रणव संगमुखने सुद्धा एक शंका विचारली यशवंत शाळेच्या, त्याचंही आपण निरसन केलं. त्या त्यावेळी विद्यार्थ्यांनी विचारावं ही आमची कायम अपेक्षा आहे, ठीक आहे. सॉलिड्स पासून लिक्विड्स आणि लिक्विड्स पासून गॅस. जसं मी सॉलिड फ्रीज बंद काढेल त्यामध्ये एनर्जी ऍब्सॉर्ब होती, एनर्जी ऍब्सॉर्ब झाली की ते लिक्विड होतं, म्हणजे थर्मल एनर्जी वाढली, इंटरमॉलिक्युलर फोर्स कमी झाला आणि लिक्विड झालं. आणि हेच लिक्विड मी गॅस वर ठेवलं की गॅस लावलाय म्हणजे एनर्जी वाढली, आणि एनर्जी वाढली
की मॉलिक्यूल एकमेकांचा हात सोडून देतात म्हणजे इंटरमॉलिक्युलर फोर्स कमी होत जातो. समजतंय? आपण नेक्स्ट पॉइंट बघितला बघा, इंटरमॉलिक्युलर फोर्स अँड थर्मल इनर्जी. विद्यार्थ्यांनो, मी काही यावेळी लेक्चर बरोबर एक छोट्याशा पेजचा एक फोटो पण टाकीन, तोही आवश्यक विद्यार्थ्यांनी नोटबुक मध्ये लिहून घ्यायचा आहे ऍज अ होमवर्क म्हणून. टेक्स्टबुकचा तो पेज नंबर आणि तो स्क्वेअर करून टाकला असेल की जो तुम्हाला लिहायचा आहे पुन्हा एकदा. एकदा याचं स्क्रीनशॉट वगैरे मारून घ्या की ज्याने तुम्हाला नोटबुक मध्ये नोट्स पण काढता येईल. ठीक आहे, आता नेक्स्ट आपण बघणार आहे पेज नंबर 140 वरती कॅरेक्टरिस्टिक प्रॉपर्टीज ऑफ गॅसेस दिलेले आहेत, ते आपण बघणार आहे. पेज नंबर 140 वरती 10.3 म्हणून आहे कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ गॅसेस. ठीक आहे, हे तुम्ही लिहून घेतलं असेल, स्क्रीनशॉट टाकलं असेल. आपण काय म्हटलं तर आता जेवढं इंटरमॉलिक्युलर फोर्स कमी तेवढी थर्मल एनर्जी जास्त. ठीक आहे, गॅसेस फर्स्ट प्रॉपर्टी काय आहे. आपण मी वाचतो टेक्स्टबुक म्हणजे तुम्ही लेक्चर बघत असता तुमची ही टेक्स्टबुक तुमच्या समोर ठेवा. आपण कुठलीही लेक्चर कोणा दाखवण्यासाठी गरज नाहीये, तर हे सगळे लेक्चर तुम्हाला समजावे. आपण टेक्स्टबुकचा पुरेपूर वापर करतोय, खरं की किती कोणाच्याही नोट्स चांगल्या असल्या, आम्ही दिलेल्या नोट्स चांगल्या वाटत असल्या, तरी सगळ्या गोष्टी ह्या टेक्स्टबुक मधनच काढल्या, सगळ्या गोष्टी ह्या टेक्स्टबुक मधनच काढलेल्या. हे मेन स्त्रोत आहे, हा मेन सोर्स आहे की ज्याच्यापासून आपण नोट्स काढलेले. त्यामुळे नोट्सच्या नक्की पुढे टेक्स्टबुक आहे, नोट्स टेक्स्टबुकच्या पुढे अजिबात नाही. ठीक आहे, आपण नेक्स्ट पॉइंट बघूया बघा, कॅरेक्टरिस्टिक प्रॉपर्टीज ऑफ गॅसेस. गॅसेस आर लाइटर दॅन सॉलिड्स अँड लिक्विड्स. पहिला पॉइंट त्याने सांगितलाय, गॅसेस आर लाइटर than solids and liquids. Gases कशे आहेत, lighter in solids and liquids. Gases खूप हलके असतात. तुम्ही काय करा, घरातला गॅस चालू देखील करा. तुम्हाला बघा, गॅस चालू केला आणि जर आपण गाडी लावलीच नाही तर असं काही होत नाही की सगळा गॅस वगैरे बाहेर आलाय, बाहेर पडायला लागलाय, सांडायला लागलाय, गॅस गोळा केला मी एखाद्या भांड्यात वगैरे, असं काय नसते होत. गॅस लगेच आकाशात फिरून जातो. आपण तो बलून पण बघतो ना का, गॅसने भरलेला फुगा, त्यात पण गॅसच आहे. तो बलून जड असतो का, त्यात गॅस भरल्यावर किती ओझो झालं असं काय होतं का, काहीच होत नाही, एकदम हलकं आहे. म्हणून तर आपण म्हणतो ना, गॅसेस आर लाइटर देन सॉलिड्स अँड लिक्विड्स. हे बघा, ह्याला वेट आहे, वजन आहे, हे लाइटर नाही, हे हेवी आहे आणि हे आहे सॉलिड. पाणी सुद्धा उचललं की जाणवतं ना, म्हणजे पाणी पण हेवी आहे गॅस पेक्षा, गॅस जाणवतच नाही. आता पण बघा, मी इथं चालायला लागलोय, दक्षिणेने चालायला लागलोय, सगळे गॅसेस जळत आहेत मला येऊन, पण स्टील मला काही जाणवत नाही का, तर गॅसेस खूप लाइटर इन वेट्स आहेत, त्यामुळे मला ऍक्च्युली जाणवत. सेकंड पॉइंट आपला आहे बघा, गॅसेस डू नॉट पजेस अ फिक्स्ड व्हॉल्यूम अँड शेप, दे ऑक्युपाय एंटायर स्पेस अवेलेबल अँड टेक द शेप ऑफ द कंटेनर. मी काय म्हणतो बघा, गॅसेस डू नॉट पजेस अ स्पेसिफिक व्हॉल्यूम. गॅसेस एक स्पेसिफिक व्हॉल्यूम पजेस नाही करत. म्हणजे फॉर एक्झाम्पल, मी एवढ्या मोठ्या क्लासरूम मध्ये 70 इथं जर मी आणून गॅस टाकला तर तो गॅस पूर्णपणे सगळ्या क्लासरूम मध्ये बसणार, भले तो 1 किलो आणला मी गॅस. जसं की बघा, हा आहे एखादा क्लासरूम तुमचा आणि यामध्ये आपण आणून गॅस टाकला, एकच लिटर टाकला, क्लासरूम आहे 50 मीटर बाय 50 मीटर, बघा इतका मोठा क्लासरूम आहे. त्यामध्ये जर तुम्ही 1 किलो गॅस आणून टाकला तर काय होतं बघा, हा एक पॉलिकल इथं, एक पॉलिकल तिथं, एक पॉलिकल इथं, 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 सगळी लांब लांब असतात, एक पॉलिकल इथं, एक पॉलिकल इथं. पण यामध्ये सॉलिड टाकलं तर सॉलिड अगदी कोपऱ्यात जळ बसेल कुठेतरी, पण गॅसेस कसं सगळी स्पेस ऑक्युपाय करतो. गॅसेसला ही एक सवय आहे की तो सगळी स्पेस ऑक्युपाय करतो. आपल्या घरातल्या सिलेंडर मध्ये सुद्धा 14 किलोचा सिलेंडर असतो, जर 2 किलो गॅस राहिला असेल तर 2 किलो गॅस तो कसा असतो, पूर्ण सिलेंडर मध्ये पसरलेला, पूर्ण सिलेंडर मध्ये पसरलेला असतो.
ठीक आहे, हे दोन पॉइंट झाले, स्क्रीनशॉट काढून घ्या. तर नेक्स्ट पॉइंट आहे बघा आता आपला पॉइंट नंबर 3 की गॅसेस कशा मोशन मध्ये असतात. तर गॅसेस हे रँडम मोशन मध्ये असतात. म्हणजे आता हे सॉलिड आहे बघा, सॉलिड आता 2 वाजता पण इथेच आहे, 4 वाजता पण इथेच आहे, 6 वाजता पण इथेच आहे, 8 वाजता पण इथेच आहे, पण गॅसेसच्या बाबतीत तसं नाहीये. गॅसेस कसे आहेत बघा, गॅसेस आर इन रँडम मोशन. गॅसेस कसे आर इन रँडम मोशन म्हणजेच काय, हा एखादा कंटेनर आहे, या कंटेनर मध्ये आता मॉलिक्युल इथे आहे तर तोच मॉलिक्युल इथं असतो थोड्या वेळाने, तोच मॉलिक्युल थोड्या वेळाने इथं असतो, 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 तोच मॉलिक्युल थोड्या वेळाने इथं असतो. म्हणजे तो सगळीकडे फिरत असतो, तो कंटिन्युअस मोशन मध्ये, तो कधीही शांत बसत नाही. जसे आपल्या मित्रांमध्ये चंचल मित्र असतात, पटकन चिडते एखादे येडे, तर ते तशी आहे गॅस, चंचल आहे खूप, अजिबात एका ठिकाणी बसत नाही, सतत फिरत असतो इकडं तिकडं इकडं तिकडं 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 कंटिन्युअसली फिरत असत. ठीक आहे, तर आता आपली चौथी प्रॉपर्टी आहे बघा, चौथी आपली प्रॉपर्टी आहे गॅसेस आर हायली कॉम्प्रेसिबल. गॅसेस कसे आहेत, हायली कॉम्प्रेसिबल आहेत, म्हणजे मी खूप कॉम्प्रेस करू शकतो. 5 लिटर गॅस किंवा 5 केजी गॅस आपण हायली कॉम्प्रेस, म्हणजे गॅसचे मॉलिक्युल्स इथे आहेत, मी इझिली कॉम्प्रेस करू शकतो. बघा मी सॉलिड वर जर दबाव टाकला, अजिबात नाही, सॉलिड तेवढंच आहे. बघा मी या स्केल घेतो, या स्केलवर पण प्रेशर टाकतो, स्केल अजिबात लहान होत नाहीये, पण गॅसचं काय होतं, हा गॅस असता तर गॅस इथंपर्यंत गेला असतो, अजून खाली गेला असतो, अजून खाली गेला असतो, म्हणजे काय होतो, गॅस इझिली कॉम्प्रेस होतो. गॅस कसा आहे, इझिली कॉम्प्रेस होतो. ठीक आहे, हे झाले आपले गॅसेसच्या प्रॉपर्टीज. ठीक आहे, आता आपण नेक्स्ट पार्ट बघूया गॅसेस मधलाच. तो बघा पार्ट दिलेला आहे पेज नंबर 140 वरती, 10.3 कॅरेक्टरिस्टिक प्रॉपर्टीज ऑफ गॅसेस म्हणून आहे, तो पण तुम्हाला ऍज होमवर्क करून आज लिहायचा आहे. ठीक आहे, नेक्स्ट आहे बघा मेजरेबल प्रॉपर्टीज ऑफ गॅसेस मध्ये आपण आता जाणार आहे की म्हणजे ऍक्च्युअली व्हॉल्यूम काय, हे काय, तर हे आपण बघणार आहे. पहिला आपण मेजरेबल प्रॉपर्टी गॅसेसची बघणार आहे, आणि ती मेजरेबल प्रॉपर्टी आहे आपण काय बघणार आहे आता, मेजरेबल प्रॉपर्टी. पहिली प्रॉपर्टी आपण व्हॉल्यूम बघूया. व्हॉल्यूम म्हणजे काय, इट ऑक्युपाइज स्पेस, इट ऑक्युपाइज स्पेस. एखादी गोष्ट स्पेस ऑक्युपाय करत असेल तर त्याला आपण म्हणणार आहे व्हॉल्यूम. एखादी गोष्ट स्पेस ऑक्युपाय करत असेल तर त्याला आपण म्हणणार आहे व्हॉल्यूम आहे. एखादी गोष्ट स्पेस ऑक्युपाय करत असेल तर त्याला तुम्हाला मी काय म्हणणार आहे, आजपासून व्हॉल्यूम आहे त्याला. ठीक आहे, आता आपण व्हॉल्यूम वेगवेगळ्या युनिट्स मध्ये मेजर करू. बघा युनिट्स, फर्स्ट लिटर. ठीक आहे, मी इथं लिहितो 1 लिटर. बघा पेज नंबर, टेक्स्टबुकचा पेज नंबर 141 वरती दिलंय व्हॉल्यूम, दिसतंय लिटर इज इक्वल टू काय सांगितलं त्यांनी, 1000 ml. 1 लिटर इज इक्वल टू 1000 ml इज इक्वल टू, पण त्यांनी परत दिलंय 1 dmq, हे लक्षात ठेवायचं आहे तुला. ठीक आहे, रिलेशन ही इम्पॉर्टंट रिलेशन आहे. 1 लिटर म्हणजे किती, 1000 ml, आणि 1000 ml म्हणजे किती, 1 dmq, म्हणजे 1 लिटर म्हणजे 1 dmq, डेसीमीटर क्यूब. आपण त्याला काय म्हणतो, डेसीमीटर क्यूब म्हणतो आपण त्याला. एकदम इझी आणि सोपी गोष्ट आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा आपण 1 मीटर क्यूब मध्ये पण जाणार आहोत. बर, 1 मीटर क्यूब, 1 मीटर क्यूब इज इक्वल टू, आपण त्यांनी काय सांगितलं बघा, 10^3 dmq, 10^3 dmq इज इक्वल टू, परत त्यांनी काय सांगितलंय, 10^3 liter. परत त्यांनी सांगितलं बघा अजून एक युनिट, 10^6 cm³. आणि परत त्यांनी सांगितलं एक युनिट, 10^6 ml. 10^6 ml. मित्रांनो, तुम्ही कदाचित बघून घाबरत असाल की एवढं काय काय दिलंय,
हे लक्षात ठेवायचं तुला. ठीक आहे, फार वेगळं असं नाही. आणि आता सगळं लागत नाही, यातला आपल्याला लागणार काय आहे बघ, फक्त हे आपल्याला सगळ्यात जास्त प्रमाणात लागणार आहे. त्याच्याच बरोबर हे, ठीक आहे, या दोन गोष्टी आपल्याला जास्त लागतील. बघ आपण काय म्हणले, 1 लिटर इज इक्वल टू 1000 ml, हे तुला माहिती आहे. 500 ml ची आपली दुधाची पिशवी असती आणि 2 1 लिटरची पिशवी घेतली म्हणजे किती आहे, 1 dm³ आहे. इथं आपण काय म्हणले, 1 m³, डी म्हणजे काय, डेसी, DECI, डेसी मीटर क्यूब. 1 m³ इज इक्वल टू 10^3 dm³, 10^3 लिटर किंवा इज इक्वल टू 10^6 cm³ किंवा 10^6 ml. हे सगळं कन्वर्जन लक्षात ठेवायचं, याला काय पर्याय नाहीये. आता यातलं प्रामुख्याने आपल्याला लागणार हे दोनच मेजरमेंट्स आहेत, बाकीचे मेजरमेंट्स आपल्याला सहसा कुठे लागत नाही. पण आपण सगळे लक्षात ठेवायचे, आपल्याला मल्टिपल चॉईसची एक्झाम पण द्यायची आहे, त्यासाठी हे ऍक्च्युअली सगळं लक्षात ठेवणं गरजेचं आहे आपल्याला. ठीक आहे, आपण बघतोय व्हॉल्यूम म्हणून काय बघितलं, कुठल्याही गोष्टीचं व्हॉल्यूम म्हणजे काय, इट ऑक्युपाईज स्पेस. जर ती स्पेस ऑक्युपाय केली तर हा टॉपिक कशाचा आहे बघा, लिक्विड आणि गॅस बद्दल आहे. मी तुम्हाला आधी सांगितलं या टॉपिक मध्ये आपण सॉलिड काय बघणार नाहीये, बरोबर. मग लिक्विड आणि गॅस दोन्ही आपण लिटर मध्येच मोजतो, बरोबर ना. मग तसे मोजून आपण बघा कसे मेजरमेंट आले. ठीक आहे, लक्षात ठेवा, एकदम इझी आहे, काही अवघड नाहीये. स्क्रीनशॉट काढा.